महामार्ग, डिजिटल क्रांती, पर्यटनाचा कायापालट आणि पायाभूत सुविधांचा वेगवान विस्तार. होय, आपला लाडका कोकण आता बदलतोय आणि प्रगतीची नवी कहाणी लिहितोय. याच बदलत्या आणि गतिमान कोकणचं वैभव जगाच्या पटलावर आणण्यासाठी कोकण सातच्या वर्धापन दिनानिमित्त सोशल मीडिया गाजवायला येतंय महारील स्पर्धा 2026. स्मार्टफोन उचला, कल्पकतेला कॅमेऱ्याची साथ द्या आणि बदलतं कोकण या थीमवर एक भन्नाट रील बनवून हजारो रुपयांची रोख बक्षिसं मिळवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. बदलत्या आणि गतिमान कोकणचं वैभव जगाच्या पटलावर आणण्यासाठी कोकण सातच्या वर्धापन दिनानिमित्त सोशल मीडिया गाजवायला येत आहे महारील स्पर्धा 2026. बदलतं कोकण या संकल्पनेवर आधारित असलेल्या या स्पर्धेच्या माध्यमातून कोकणातील कल्पक तरुणांना आणि रील मेकर्सना आपल्या कॅमेऱ्याच्या नजरेतून कोकणची नवी यशोगाथा मांडण्याचं आवाहन कोकण सातच्या वतीनं करण्यात आलंय. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या डिजिटल क्रिएटर्ससाठी बक्षिसांचा मोठा वर्षाव करण्यात आला. प्रथम पारितोषिक 11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 7,777 रुपये, तृतीय पारितोषिक 5,555 रुपये, मोस्ट पॉप्युलर रील साठी 5,555 रुपये आणि 5 स्पर्धकांसाठी प्रत्येकी 1,111 रुपये अशी उत्तेजनार्थ रोख पारितोषिकं दिली जाणार आहेत. या स्पर्धेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे केवळ पारंपरिक निसर्ग सौंदर्य न दाखवता कोकणात झालेली डिजिटल क्रांती, नवनवीन हायवे आणि रस्ते, दर्जेदार पायाभूत सुविधा, पर्यटन क्षेत्राचा झालेला कायापालट आणि स्थानिक पातळीवर झालेली गतिमान प्रगती यांचं उत्कृष्ट सादरीकरण रील मध्ये असणं आवश्यक आहे. स्पर्धेत भाग घेण्यासाठी कोकण सात लाईव्हच्या अधिकृत इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करणं तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं बंधनकारक आहे. रील पोस्ट करताना इंस्टाग्रामवर @कोकण7live या अधिकृत हँडल सोबत इन्व्हाइट कोलॅबरेटर करणं अनिवार्य असून व्यवस्थापनानं हे कोलॅबरेशन स्वीकारल्यानंतर रील अधिकृतपणे पात्र धरली जाईल. तांत्रिक निकषांनुसार रीलचा कालावधी 30 ते 60 सेकंद आणि व्हिडिओ क्वालिटी HD असावी. तसेच पार्श्वसंगीत वापरताना कॉपीराईट नियमांचं उल्लंघन होणार नाही याचीही काळजी घ्यावी लागेल. याशिवाय रीलची सुरुवात होताना किंवा रीलच्या दरम्यान कोकण सात लाईव्ह प्रस्तुत श्री विनायक सुझुकी कुडाळ प्रायोजित बदलतं कोकण असा स्पष्ट ऑडिओ किंवा व्हिडिओ टेक्स्ट उल्लेख असणं अनिवार्य आहे. रील पोस्ट करताना कॅप्शन मध्ये #कोकण7live, #बदलतं कोकण, #कोकण रील्स आणि #कोकण न्यूज हे हॅशटॅग वापरणं आणि कमेंट बॉक्स मध्ये आपल्या किमान 5 मित्रांना टॅग करून तुम्हाला बदलत्या कोकणात काय आवडतं कमेंट करा असं आवाहन करणं सक्तीचं आहे. ही स्पर्धा 17 जुलै 2026 ते 10 ऑगस्ट 2026 या कालावधीत चालणार असून विजेत्यांची घोषणा कोकण सात लाईव्ह चॅनलवर थेट लाईव्ह प्रक्षेपण करून केली जाईल. प्रथम, द्वितीय आणि तृतीय बक्षिसं तज्ञ परीक्षकांद्वारे ठरवली जातील तर मोस्ट पॉप्युलर रीलचे बक्षीस ओरिजिनल लाईक्सवर आधारित असेल. या महारील स्पर्धेचे प्रायोजक श्री विनायक सुझुकी कुडाळ हे आहेत. या स्पर्धेचा निकाल कोकण सात लाईव्हच्या अधिकृत पेजवर जाहीर करण्यात येईल असं कोकण सात मीडियातर्फे कळवण्यात आलंय. स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी आणि सहभागासाठी 91 12 24 74 79 या क्रमांकावर संपर्क साधा.